दर एकल्यान आपूण भारतीय आसाची पयली जाणविकाय दवरची अशें मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांणी गोमंतक हिंदू तेली समाजाच्या स्नेह संमेलनाक सांगलें। दिवचलच्या जातीय महाविद्यालयाच्या खेळा संकुल सभाघरात जाल्ले ह्या स्नेह संमेलनाच्या उक्तावण सुवाळ्याक केंद्रीय मंत्री श्रीपाद नायक, आमदार दोतोर चंद्रकांत शेटये आनी हेर हजर आशिल्ले। संत जगदाळे महाराज यांच्या परत एकदा मी त्यांना नमन करतो। या समाजाचे आराध्य दैवत त्याने हा समाज ज्याला एक दिशा देण्याचं काम याने केलं। मी आपल्या सर्वांना आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो। खरं म्हणजे गोव्यातील 19 समाज हे ओबीसी समाजामध्ये आहेत। SC ST जनरल कॅटेगरी अशा विविध समाजामध्ये हा गोवा विखुरलेला आहे आणि यामध्ये मला ज्यावेळी संधी मिळतो त्यावेळी मी अशा समाजाच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाला जात असतो आणि तिथं गेल्यानंतर मी एक नक्कीच सांगेन की आपण सगळेजण प्रथम हिंदू आहोत आणि प्रथम भारतीय आहोत हे सर्वांनी लक्षात ठेवणं खूप खूप गरजेचं आहे। कारण हा हिंदुस्थान हा भारत देश एवढा मोठा आहे आणि एवढ्या विविध भाषा, विविध प्रांत, विविध वेश, विविध भूषा आणि त्यात परत समाज याने विखुरलेला असताना कधी कधी आपण आपला धर्म हा विसरत चाललेलो आहे। हा धर्म अगोदर आपल्याला सातत्याने जर धर्म आपण जर म्हणजे त्याला म्हणतोय की देव देश आणि धर्म देवा म्हणजे आपण हे जर विसरलो तर बऱ्याच वेळा की वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात। त्या ती घट्ट सर्वांच्या मनामध्ये हे राहणं की आपण हिंदू धर्मीय आहोत हे राहणं गरजेचं आहे। आपण मोठ्या संख्येने असल्या कारणाने वेगवेगळ्या बाकीच्या धर्माचे लोक हे अल्पसंख्यक असल्या कारणाने आपला धर्म खूप मोठ्या प्रमाणे प्रमोट करतात आणि त्यांच्यामध्ये असलेले बाकी समाज ते तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रमोट करत नाही आहेत, कारण ते आपला धर्म प्रमोट करत असतात आणि ते करत असताना तो धर्म कशा पद्धतीने वाढवावा किंवा त्या धर्माचं काम कसं करावं यासाठी ते करत असतात। आणि आपण सगळेजण म्हणजे नो डाऊट आपल्या समाजाचं काम करावंच, पण त्या समाजाच्या कामाबरोबर हिंदू धर्माचंही काम वाढवावं ही मेसेज मी प्रत्येकाच्या कार्यक्रमामध्ये देत असतोय आणि ते आपण सर्वांनी लक्षात ठेवणं खूप खूप गरजेचं आहे।